आज आपण शेवग्याच्या फुलाची भाजी बघतो आहोत। शेवग्याच्या झाडाला आता सीजन आहे। थंडीमध्ये नॉर्मली फुलं येतात, भरपूर पांढऱ्या रंगाची असतात। गावाखेड्यात इझिली मिळतात आणि खाली असं मस्त सकाळी सडा पडतो आणि मग ती वेचली जातात। कधी कधी झाडावरनही काढली जातात, जर खाली असतील इझिली अवेलेबल काढता येत असतील तर। मुंबईत कातकरी बायका ज्या आहेत ना, म्हणजे जंगलापासून जवळ असणाऱ्या वगैरे, त्या ही फुलं घेऊन येतात, वाटा लावतात आणि इतकी अप्रतिम याची भाजी लागते ना, अंड्याच्या बुर्जीसारखी खरं याची भाजी लागते। याची भाजी बनवण्याचे खूप वेगळे वेगळे प्रकार आहेत, पण अंड्याची बुर्जी बनवतो तसंच सेम भाजी याची बनवली ना खूप छान लागते। तर ही फुलं वेचून आणली आहेत मी आणि आमच्या आवारात एक झाड आहे, त्याची ती पडलेली आणली आहेत वेचून आणि ती ना स्वच्छ धुवायची, कारण त्याच्यातनं माती असते बऱ्याचदा खाली पडलेली असल्यामुळे, ती माती खाली बसते। तर 2-3 पाण्यातनं असं स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यासाठी, आणि ही पौष्टिक पण आहे, हेल्दी पण आहे शेवग्याच्या फुलांची भाजी। कांदा एक चिरून घेतला, 7-8 लसूण पाकळ्या, ओले खोबरे अर्धी वाटी आणि मालवणी मसाला, सिंपल, जास्त काही नाही। तर बनवूया। पॅन तापला आपला, एक 2 ते 3 चमचे ऑइल, पाव चमचा जिरे, लसूण, कांदा, छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घेऊया। मालवणी मसाला वापरणार आहोत आपण। हिरव्या मिरची तरी करतात, अगदी पाव चमचा हळद, मालवणी मसाल्यात असतं हळद वगैरे, पाव चमचा तरी पण मी हळद टाकली। आता आपला मालवणी मसाला साधारण अर्धा चमचा। भाजी आता ती फुलं जास्त दिसतात, शिजल्यानंतर भाजी एकदम थोडी होणार, त्यामुळे मसाल्याचं प्रमाण बरोबर अंदाज घेऊन घाला। आता भाजीकडे बघून घाला तर झणझणीत होईल। झणझणीत आवडत असेल तर चालेल। मीठ चवीपुरतं कांद्यातच परतूया आपण। गॅस बारीक, आणि ती फुलं आहेत ना ती अशी पिळून घ्यायची पाण्यामध्ये, आणि ती आता भाजीत आपण टाकणार। ओलं खोबरं लास्टला, एक वाफ आल्यावर। तर ती छान एकजीव करून घेऊया। केवढीशी झाली, अजून ती शिजल्यावर अगदी 2 माणसं खाऊ शकतो एवढी ती होणार। आता बारीक गॅसवर झाकण ठेवून तिला आपण वाफ काढणार। गॅस मी बारीकच ठेवला आहे। एक 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घेणार आहे। 2 ते 3 मिनिटात ती तयार होईल। 2 मिनिटांनंतर ओलं खोबरं घालायचं आहे। मालवणात ओलं खोबरं घालूनच करतात, पण बऱ्याच ठिकाणी ओलं खोबरं नाही घालत, तर तुम्हाला चालत असेल तर घाला। ओल्या खोबऱ्याने भाजीला एक छान चव येते। तिला परत आता 2 मिनिटं आपण वाफ काढून घेणार आहे, मग आपली भाजी तयार आहे चपाती किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी। शेवग्याची भाजी आपली तयार आहे। गार्निशिंग कोथिंबीर।